नमस्कार मित्रांनो, कॉम्पिटिटिव गुरु या चॅनलवर तुमचं स्वागत आहे। आणि या व्हिडिओमध्ये आपण सरळ व्याजावरचे वेगवेगळे प्रश्न न सोडवता डायरेक्ट चार पर्यायापैकी एका पर्यायावरून कशा पद्धतीने काढायचं आहे अगदी काही सेकंदामध्ये त्याच्या ट्रिक्स पाहणार आहोत, ठीक आहे। ट्रिक्स म्हणायला हरकत नाही, कारण आपण डायरेक्ट इथं आपण ऑप्शनवरूनच काढतोय, ट्रिक्सचा वापर पण करावा लागणार नाही आहे। तर प्रश्न पहा काय दिलेला आहे। तर पहिला प्रश्न होता, दसादसे 5000 रुपयाचे 5% दराने 4 वर्षाचे सरळ व्याज किती, हा प्रश्न आहे। आपल्याला या चार पर्यायापैकीच या प्रश्नाचं उत्तर काढायचं आहे। तर सर्वात अगोदर आपल्याला करायचं काय, या 5000 वरचे जे काही 3 शून्य आहेत ते 3 शून्य कॅन्सल करा, ठीक आहे। आता उरलं काय, इथं 5 उरलं, इथं 5% उरले, इथं 4 उरले, ठीक आहे। मग या 5चा आणि या 5% गुणाकार करा, 5 5 25 होईल, आणि या 25 बरोबर 4चा गुणाकार करा म्हणजे 25 चौक 100 होईल। बघा कसं केलेलं आहे, 5000 वरचे 3 0 कट केले, इथं उरलं फक्त 5च, या 5चा गुणाकार या 5 बरोबर, उत्तर झालं होतं 5 5 25, आणि 25चा गुणाकार 4 बरोबर म्हणजे 25 चौक 100, उत्तर किती आलेलं आपलं 100 उत्तर आलेलं होतं। तर या 4 ऑप्शनपैकी 100 तुम्हाला कुठं दिसतंय का ते पहा। सुरुवातीचे 3 अंक पकडू ऑप्शन ए मध्ये, सुरुवातीचे 3 अंक जर पकडले तर 200 दिसत आहे, 100 आपलं उत्तर आलेलं नाही म्हणजे ऑप्शन क्रमांक ए आपलं उत्तर नाही आहे। ऑप्शन क्रमांक बी पहा, बी मधले पहिले 3 अंक पकडा, काय संख्या तयार झाली 150, पण आपल्याला 100 पाहिजे, त्यामुळे ऑप्शन क्रमांक बी सुद्धा आपलं उत्तर नाही आहे। त्यानंतर ऑप्शन क्रमांक सी पहा, पहिले 3 अंक पकडा, काय संख्या आहे 250, पण आपल्याला 100 पाहिजे म्हणजे ऑप्शन क्रमांक सी सुद्धा आपलं उत्तर नाही आहे। ऑप्शन क्रमांक 4 पहा, डी आहे, पहिले 3 अंक पकडा, 100 आहे म्हणजे ऑप्शन क्रमांक डी 1000 रुपये हेच आपलं उत्तर आहे, ठीक आहे। तर व्याज किती येईल, 1000 रुपये। आता मी तुम्हाला हे ऑप्शन थ्रू सोडून दाखवलं, पण तुम्हाला जर बेसिकनुसार कन्सेप्टनुसार जर प्रश्न सोडवायचा असेल तर आपण कसं सोडवणार, ठीक आहे। 5000 रुपये मुद्दल, मग आपण सोडवतो कसं, मुद्दल 5000 रुपये गुणाकारामध्ये दर घेतो, दर किती आहे 5% दर, गुणाकारामध्ये कालावधी घेतो 4 वर्षाचा, आणि छेदामध्ये आपण 100 करतो, आपल्याला काय मिळतं सरळ व्याज मिळतं, ठीक आहे। आता करायचं काय, 100 वरचे 2 0 कट करा, 5000 वरचे 2 0 कट करा, वर काय उरलेलं 50 गुणाकारामध्ये 5 गुणाकारामध्ये 4, ठीक आहे। मग 50 गुणाकारामध्ये 5 गुणाकारामध्ये 4 आहे, मग 50 आणि 5चा जर गुणाकार केला तर 250 होईल, किती झालं 250, आणि गुणाकारामध्ये हे जे काही 4 होते ते ॲज इट इज घ्या। मग 4चा गुणाकार जर 0 बरोबर केला तर उत्तर 0 येतं, आणि 4चा गुणाकार जर 25 बरोबर केला तर 25 चौक 100 येतं, ठीक आहे। म्हणजे 1000 रुपये आपलं इथं काय आलेलं होतं, व्याज आलेलं होतं। पण एवढी मोठी प्रोसेस न करता डायरेक्ट ऑप्शन थ्रू या ट्रिकने आपण डायरेक्ट ऑप्शन क्रमांक डी 1000 रुपये सरळ व्याज काढलेला आहे। आपलं उत्तर बरोबर आलं की नाही ते टॅली करण्यासाठी मी तुम्हाला इथं सोडून दाखवलेलं आहे। पण मित्रांनो, असेच नवीन नवीन ट्रिकचे व्हिडिओ काढण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारी असलेलं घंटीचं बटनसुद्धा दाबून घ्या, कारण आपण दररोज असे नवीन व्हिडिओज आणत असतो। त्यानंतर दुसरा प्रश्न पहा, थोडा वेगळा आहे। दसादसे 5% दराने किती रुपयाचे 4 वर्षाचे सरळ व्याज 500 रुपये होईल, म्हणजे इथं विचारलं काय मित्रांनो आपल्याला, आपल्याला इथं मुद्दल विचारलेलं आहे, ठीक आहे। पण आपल्याला ऑप्शनवरून काढायचे, 4 ऑप्शनवरून करायचं काय, हे 5% दर आहे आणि 4 वर्षे मुदत आहे, तर 5 आणि 4 दोघांचा गुणाकार करा, 5 चौक 20 होईल, ठीक आहे। तर उत्तर आलं होतं आपलं 20, पण आपण 0 ग्राह्य धरत नाही, म्हणजे या 20 वरचा हा जो काय 0 तो कॅन्सल करा, म्हणजे धरलं काय आपण इथे 2च धरलं, ठीक आहे। तर या 2ने 4ही ऑप्शनला गुणून पाहायचं, तर ज्या ऑप्शनला 2ने गुणल्यानंतर 500 रुपये येईल तेच त्याची मुद्दल असेल, ठीक आहे। मग बघा ऑप्शन क्रमांक आहे 3000 आहे, 3000ला जर आपण 2ने गुणलं तर उत्तर किती येतं आपलं 6000, ठीक आहे। आपलं व्याज किती आहे 500 रुपये, ठीक आहे। तर आपलं हे त्या पटीत आलेलं नाही, ठीक आहे। इथं बघा, इथं आहे बी ऑप्शन क्रमांक बी, याला जर आपण 2ने गुणलं तर पहिले 3 अंक घेऊ आपण 250, 250ला जर 2ने गुणलं तर उत्तर आलं होतं आपलं 500 रुपये, म्हणजे 2500 रुपये हीच आपली मुद्दल आहे। ऑप्शन क्रमांक बी हे आपलं उत्तर आहे, मुद्दल किती आहे 2500 रुपये। पण टॅली करून पाहू आपण की आपलं उत्तर बरोबर आलेलं का। मग सरळ व्याज 500 रुपये यायला पाहिजे, आपण सरळ व्याज काढून बघू, ठीक आहे। मग मुद्दल होती आपली 2500 रुपये, ठीक आहे। त्यानंतर दर किती होता आपला
5% तो पण लिहून घ्या. त्यानंतर मुदत किती होती आपली 4 वर्षाची, बरोबर आपल्याला काय मिळेल छेदामध्ये 100 लिहून आपल्याला सरळ व्याज मिळेल. बघा काय केलेलं आहे, सरळ व्याज बरोबर म गुणाकारामध्ये द गुणाकारामध्ये क आणि छेदामध्ये 100, मुद्दल 2500 रुपये, दर 5%, मुदत 4 वर्ष आणि छेदामध्ये 100. ठीक आहे, 100 वर्ष 2 झिरो कट करा, 2500 वर्ष 2 झिरो कट करा, वर काय उरलेलं 25 गुणाकारामध्ये 5 गुणाकारामध्ये 4. ठीक आहे, 25 गुणाकारामध्ये 5 गुणाकारामध्ये 4, मग 25 5 125 होईल, 25 5 125 आणि गुणाकारामध्ये हे जे काही 4 आहे ते 4 ॲज इट इज खाली उतरवा. आता 125 आणि 4 चा गुणाकार करा. ठीक आहे, मग 4 गुणाकारामध्ये 5 जर केलं तर 4 5 20, 20 ची 0, हातचे आले होते 2, वर लिहा. परत 4 गुणाकारामध्ये 2 जर केलं 4 2 8 आणि वरचे 2 10, 10 शी 0, हातचा आला होता 1. परत 4 गुणाकारामध्ये 1 जर केलं तर 4 आणि हातचा 1 5, म्हणजे व्याज किती आलं होतं आपलं 500 रुपये. म्हणजे आपण जे ऑप्शन थ्रू काढलं होतं ते उत्तर आणि सूत्रानुसार काढलेलं उत्तर आपलं बरोबर आलेलं आहे. अशा पद्धतीने आपण टॅली करून या प्रश्नांचे उत्तर काढू शकतो. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण नवीन व्हिडिओ आले तर मला नोटिफिकेशन मिळेल. त्यानंतरचा प्रश्न पहा काय दिलेला आहे, जसादसे 4000 रुपयाचे 5% दराने किती वर्षाचे सरळ व्याज 1200 रुपये होईल. म्हणजे इथं आपल्याला मुदत विचारलेली आहे, मग आपण तीच पद्धत ऑप्शन थ्रू सोडवायचं आहे. 4000 वरची 3 झिरो कट करा, फक्त 4 राहील. आता इथे 4 आणि 5 गुणाकार करा, 4 आणि 5 जर गुणाकार केला आपण तर 4 5 20 आपलं उत्तर येईल. पण आपण शून्य ग्राह्य धरत नाही, म्हणजे 20 वरचा 0 कॅन्सल करा, फक्त 2 राहील. आता या 2 चारही ऑप्शनला गुणा आणि गुणाकार केल्यानंतर जर उत्तर 1200च्या पटीमध्ये आलं तर तेच त्या प्रश्नाचं उत्तर राहील. ठीक आहे, आता या 2 आपण या 2 वर्षाला गुणू, 2 गुणाकारामध्ये 2 म्हणजे 4 आलं तर इथे 12 आहे. ठीक आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक हे आपलं उत्तर नाही. ऑप्शन क्रमांक बी, 3 वर्ष, 3 जर 2 गुणलं उत्तर 6 येतं, म्हणजे 6 आपलं उत्तर नाही. ऑप्शन क्रमांक सी, 4 वर्ष, 4 जर 2 गुणलं 4 2 8, पण तिथे 12 आहे, हे सुद्धा आपलं उत्तर नाही. त्यानंतर ऑप्शन क्रमांक डी, 6 वर्ष, 6 जर आपण 2 गुणलं तर 6 2 12, म्हणजे उत्तर इथं आपलं किती आलं 12 आणि वर व्याज किती आहे 1200, म्हणजे 12 आलं आणि 1200 व्याज आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक डी 6 वर्ष ही आपली काय असणार आहे, मुदत असणार आहे. जर आपण याला सूत्रानुसार जरी टॅली करून बघितलं तरी आपलं उत्तर तेवढंच येणार आहे, काही हरकत नाही आहे. जर तुम्हाला टॅली करून दाखवायचं असेल टॅली करून दाखवतो आहे. ठीक आहे, सरळ व्याज किती आलं होतं 1200 रुपये, तर 1200 रुपये सरळ व्याज लिहून घ्या. ठीक आहे, त्यानंतर सरळ व्याज बरोबर 1200 रुपये आलं होतं, मुद्दल किती आहे 4000 रुपये, तर 4000 लिहा. ठीक आहे, त्यानंतर दर किती होता 5%, पण आपल्याला मुदत माहीत नव्हती, मुदतच्या जागी क्वेश्चन मार्क आणि छेदामध्ये आपण करतो इथे 100. आता 1200च्या खाली कुठलाच अंक नाही, म्हणजे ऑलरेडी 1 हा अंक असतो. आता या कंडिशनमध्ये आपण तिरपा गुणाकार करतो, 1 गुणाकार 4000 आणि 5 बरोबर क्वेश्चन मार्क बरोबर आणि 1200चा गुणाकार 100 बरोबर. आता 1200 गुणाकारामध्ये 100 आपण अंशामध्ये घेतो आणि छेदामध्ये 1 घेण्याची आवश्यकता नाही. 4000 गुणाकारामध्ये 5 घ्या, कारण या 2 संख्यांबरोबर क्वेश्चन मार्क आहे. आता करायचं काय, 4000 वरचे 3 झिरो कट करा, 100 वरचे 2 झिरो कट करा आणि 1200वरचा 1 झिरो कट करा, म्हणजे छेदातले 3 झिरो कट केले, अंशातले 3 झिरो कट केले, छेदामध्ये 4 उरलेले, 4 आणि 120 भाग जाईल. भागाकार करा, 4 1 4 4 3 12 आणि हा जो 0 उरलेला तो वर घ्या. ठीक आहे, परत छेदामध्ये 5 उरलेले, या 5 30 भाग जाईल, भागाकार करा, 5 1 5 आणि 5 6 30, म्हणजे अंशामध्ये काय उरलं 6 गुणाकारामध्ये 1, म्हणजेच फक्त 6, छेदामध्ये 1 जरी उरला असेल तरी ते घ्यायचं नाही, म्हणजे 6 वर्ष या प्रश्नातलं काय आलेलं आहे, वर्षाची जी काही मुदत आलेली आहे ती मुदत घ्यायची आहे. पण आपण डायरेक्ट एवढं सोडव न सोडवता डायरेक्ट ऑप्शन थ्रू या प्रश्नांचे उत्तर, जसादसे 5000 रुपयाचे किती टक्के दराने 3 वर्षाचे सरळ व्याज 450 रुपये होईल. ठीक आहे, या पद्धतीचा प्रश्न सांगितलेला आहे, मुदत विचारलेली आहे. आपण काय करतो, पहिली स्ट्रिक, 5000 वरचे 3 झिरो कॅन्सल करा, 5000 वरचा 5 आणि इथं 3%, दोघांचा करा गुणाकार, 5 गुणाकारामध्ये 3, म्हणजे 5 3 15, उत्तर किती आलं होतं 15. आता या 15 चारही ऑप्शनला गुणा आणि जर 450च्या पटीतली जर संख्या आली तर तेच वर्ष त्या प्रश्नाचं उत्तर राहील. ठीक आहे, मग 15 जर आपण या 5 गुणलं ऑप्शन क्रमांक ए ला तर 15 5 75 होईल. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर तिकडे 45 आहे, म्हणजे हे ऑप्शन आपलं उत्तर नाही आहे. ऑप्शन क्रमांक बी, 3 वर्ष, 3 जर आपण 15 गुणलं तर 15 3 45 आणि आपली आपला सरळ व्याज 450 आहे, म्हणजे 45च्या पटीत आहे, तर ऑप्शन क्रमांक बी
तीन वर्ष हीच आपली मुदत आहे, ठीक आहे. बाकीचे पण वर्ष टॅली करून पाहू होतात का. सहा गुणाकारामध्ये 15 जर गेलं तर 15 सखी 90 होईल, ठीक आहे. हे पण इथं उत्तर आपलं येणार नाही आहे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने किंवा आता शेवटचं 9 राहिलेलं आहे, तर 9 गुणाकारामध्ये 15 9 135, हे पण आपल्या 45 पटीत नाही आहे, म्हणजे कन्फर्म ऑप्शन क्रमांक बी 3 वर्ष या प्रश्नाची मुदत राहणार आहे. अशा पद्धतीने आपण ऑप्शन थ्रू काही प्रश्नांचे उत्तर काढू शकता. जर याला आपण सूत्रानुसार जरी सोडवलं तरी आपलं उत्तर ती मुदत 3 वर्षाची येणार आहे. त्यानंतरचा प्रश्न थोडासा वेगळ्या पद्धतीचा आहे मित्रांनो. प्रश्न पहा काय दिलेला आहे. दसादसे एका रकमेवर 8% ऐवजी 5% दर दिला तर 4 वर्षानंतर सरळ व्याज 720 रुपये मिळते, तर ती रक्कम कोणती. ती रक्कम म्हणजेच आपल्याला इथं मुद्दल विचारलेली आहे. पहिलीच ट्रिक आहे, पण प्रश्न थोडासा वेगळा आहे, काही फारसा वेगळा नाही आहे. आता इथे बघा, दर किती दिलेले आपला 8% आणि 5%, ठीक आहे. दोन दर दिले असतील तर दोन्ही दरामधला इथे फरक घ्या, ठीक आहे. 8 मधून 5% जर गेले तर 3% उरतील. आता या 3 गुणाकार या 4 वर्षाबरोबर करा. 3 गुणाकार 4 वर्षाबरोबर जर केला तर उत्तर किती येतं, 12. आता या 12 चारही ऑप्शनला गुणा आणि ज्या ऑप्शनला गुणल्याच्या नंतर 720 उत्तर येईल तर तेच आपलं आन्सर राहील, ठीक आहे. मग ऑप्शन क्रमांक 6000 आहे, तर 6000 जर आपण इथे 12 गुणलं तर उत्तर किती येतं पहा, 12 सख 72, ठीक आहे. आणि समोरचे 30 म्हणजेच इथं आलेलं आहे आपलं उत्तर 720, म्हणजे ऑप्शन क्रमांक ए हेच त्याचं उत्तर आहे. समोर पडताळा करून पाहण्याची सुद्धा गरज नाही आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण सरळ व्याजाचे ऑप्शन थ्रू प्रश्नाचे उत्तर कशा पद्धतीने काढायची ते पाहिलेलं आहे. आपले गणित